हाय, मी डायटिशियन अनघा जाधव. आज मी तुमच्याशी बोलणार आहे डायबिटीजबद्दल. मी डायबिटीज आणि इन्सुलिन रेजिस्टन्स याच्यावर ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे डिटेलमध्ये. तो हिंदी भाषेत आहे, माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. पण आज मी बोलणार आहे डायबिटीज आणि त्याच्यासोबत घेतले जाणारे मेडिसिन्सबद्दल. डायबिटीज होतं म्हणजे काय होतं, तर शुगर वाढते हे तुम्ही मला सांगाल. पण डायबिटीजमध्ये शुगर का वाढते, तर तुमचे पॅन्क्रियाज व्यवस्थित काम करत नसल्यामुळे तुमची शुगर वाढते. म्हणजे एखादा नॉर्मल पर्सन असेल त्याची शुगर वाढत नाही. कारण का, तर त्याचे जे पॅन्क्रियाज आहे ते व्यवस्थित काम करत आहे. म्हणजे ते एवढं इन्सुलिन प्रोड्यूस करत आहे जेवढं आपण जे काही खातोय. म्हणजे तुम्ही राईस, डाळ, चपाती जेवढं काही खाताय तेवढं तर त्यातली ती शुगर तो आपली घेतो आणि सेल्सपर्यंत नेऊन पोचवतो. पण जो पर्सनला डायबिटीस आहे त्याचे शुगर्स वाढतात. कारण का, तर त्याचे पॅन्क्रियाज थोडं कमी काम करतात. ओके, तर त्यामुळे तुम्ही खूप जरा जास्त खाल्लं की तो ओव्हरबर्डन होतो, त्याच्याकडून तेवढं पुरेसं काम केलं जात नाही आणि मग त्यावेळेला त्याची शुगर लेवल वाढते. आता तुमच्या डोळ्याला चष्मा लागला, का लागतो, तर तुमच्या डोळ्याला थोडं कमी दिसतं, मग त्यावेळेला तुम्ही चष्मा लावता आणि मॅनेज करतात. त्याच प्रकारे माझं तुम्ही चष्मा लावणं हा आजार आहे का? नाही. तसंच डायबिटीजमध्ये तुमचे पॅन्क्रियास थोडं कमी काम करतायत म्हणून मी त्याला आजार मानत नाही. माझं म्हणणं काय आहे की तुमचा पॅन्क्रियास थोडं कमी इन्सुलिन प्रोड्यूस करतोय ना, तर तेवढ्या इन्सुलिनमध्ये तुम्ही मॅनेज करा. जसं तुम्ही चष्मा लावून डोळ्याचं मॅनेज करताय, तसंच तुम्ही पॅन्क्रियासोबत थोडं लिमिटेड मेडिसिन घेऊन तुम्ही मॅनेज करा. पण आपल्याकडे तसं नाही होत. आपल्याकडे एकदा शुगर झाली की आपण डॉक्टरकडे जातो. डॉक्टर तुम्हाला एक स्पेसिफिक मेडिसिन देतो, मेटफॉर्मिन, ग्लिमिप्राइड, वॉट एव्हर तुमच्यासाठी जे सुटेबल असेल ते, आणि त्यानुसार परत ते मेडिसिन घेतात, तुमचं रेग्युलर रुटीन परत चालू करतात आणि तुम्हाला माहिती आहे की मी औषध घेतोय, माझं शुगर लेवल कमी होत आहे. मग वर्ष जातं, 2 वर्ष जातात, तुम्ही रेग्युलरली मेडिसिन घेताय, मेडिसिन घ्यायला चुकत नाहीये, रोज घेतायत. 2 वर्षांनी परत तुमचे शुगर लेवल वाढतात, तुम्ही परत डॉक्टरकडे जातात, डॉक्टर परत तुमचा डोस वाढवतो, परत वर्षभर तुमचं रुटीन चालतं, परत तुमचा शुगर लेवल परत 2 वर्षांनी वाढतात. तर मग हे रुटीन होत जातं. मग तुम्ही एक नोटीस केलं का डे बाय डे आपला डोस का वाढतोय औषधांचा, ह्या गोष्टीचा तुम्ही कोणी विचार करता का? तर तो डोस का वाढतो? कारण तुमची जी औषधं आहेत ती तुमचं शुगर लेवल कमी करत नाही आहे. तुमची औषधं तुमच्या पॅन्क्रियाजला पुश करतात की त्याने जास्तीत जास्त इन्सुलिन प्रोड्यूस करावं. आणि तुमचा पॅन्क्रियाज पहिले 500 mg डोस दिल्यानंतर तो इन्सुलिन प्रोड्यूस करतोय, काम करतोय. नंतर त्याला 1000 mg डोस लागतो, नंतर अजून एक गोळी ॲड होते. पण खूप सतत पुश केल्याने तो हळूहळू अकार्यक्षम होतो आणि मग एंडला काय होतं की औषधं बंद होतं आणि तुम्हाला बाहेरून इन्सुलिन द्यायला सुरुवात केली जाते. मी माझ्या पेशंटला नेहमी समजावून सांगते की तुमचे पॅन्क्रियाज जर थोडं कमी काम करतायत तर त्यांच्याकडून कमी प्रमाणात काम करून घ्या. एक सिंपल उदाहरण देते मी तुम्हाला की मी नेहमी म्हणजे माझ्या प्रत्येक डायबिटीसच्या पेशंटला उदाहरण देते की मी तुम्हाला सांगितलं की 10 kgचं एखादं बॅग आहे, ते उचलायचं आहे आणि तुम्हाला 2 किलोमीटर नेऊन ठेवायचं आहे. ओके, तर तुम्हाला ते 10 kgचं बॅग एकाच वेळेला उचलून नेऊन ठेवायला सांगितलं तर तुम्हाला त्रास होईल, थोडंसं जड वाटेल. म्हणजे मी असं म्हणत नाही की जमणारच नाही, जमतं, पण थोडा त्रास होतो. पण त्याच 10 kgच्या जर मी 1 kgच्या 10 बॅग बनवल्या, तो 10 kg मी डिस्ट्रीब्यूट केला 10 बॅग्समध्ये 1 kgच्या, आणि तुम्हाला सांगितलं की दर 1 तासाने तुम्ही ती 1 kgची बॅग उचलायची आणि ठेवून यायची, तर ते तुम्हाला सोपं वाटेल ना. तर आपल्याला पण तेवढंच करायचं असतं. डायबिटीसमध्ये खूप मोठी गोष्ट करायची नसते. तुमचे पॅन्क्रियाज नॉर्मल माणसापेक्षा थोडं कमी काम करताय, तर त्यांच्याकडून थोडं थोडं कमी काम करून घ्यायचं आहे. म्हणजे डायबिटीसमध्ये असं होतं की तुम्ही भात बंद करा, चपाती बंद करा, तुम्ही केळं खाऊ नका, तुम्ही आंबा खाऊ नका, अशा पद्धतीने नाही चालत. तुम्ही जर एखाद्या प्रॉपर क्वालिफाईड डायटिशियनचा सल्ला घेतला तर तुम्ही आंबा, केळी, चिक्कू, पुरणपोळी, लाडू, करंजी हे सगळं खाऊ शकता डायबिटीस सहित. फक्त तुम्हाला माहिती पाहिजे की तुमच्या पॅन्क्रियासची कपॅसिटी किती आहे आणि तो किती काम करतो, त्याच्या कपॅसिटीनुसार तुम्ही खाल्लं पाहिजे. मी असं म्हणत नाही की तुम्हाला एकाच दिवशी 2-2 आंबे खायला मिळतील किंवा मी तुम्हाला रोज केळी खायला देईन, पण तुम्हाला एकदम ह्या सगळ्या गोष्टी सोडून राहता येणार नाही. तुमच्यासाठी तुमच्या ब्लड शुगरच्या लेवलनुसार, तुमच्या मेडिसिननुसार डोस ॲडजस्ट करून दिले जातील आणि तुम्हाला त्या डोसेसमुळे, त्या मॅनेजमेंटमुळे तुम्ही माझ्याकडून लर्न कराल की तुम्ही डायबिटीस असूनही तुमचे आवडीचे पदार्थ खाऊ शकाल. तुमचा जो डोस आहे तो मी कमीत कमी करण्याचा प्रयत्न करेन. माझ्याकडे असे खूप सारे डायबिटीसचे पेशंट आहेत ज्यांचे मेडिसिनचे मिनिमम डोसवर मी त्यांना डाएट प्लॅन करून दिलेले आहेत आणि ते मिनिमम डोस घेऊन त्यांचं व्यवस्थित
लाईफस्टाईल जगतायत. तर मला एवढंच सांगायचं आहे, डायबिटीज सोबत तुम्ही आनंदाने जगू शकता. तुम्ही सगळं काही खाऊ शकता. तुम्ही भात खाऊ शकता, तुम्ही गूळ खाऊ शकता, तुम्ही केळं खाऊ शकता, तुम्ही आंबा खाऊ शकता, पण प्रमाणात. आणि ते प्रमाण किती घ्यायचे, त्याची पोर्शन साईज किती हवी आहे, तुम्ही कधी कुठली गोष्ट खाल्ली पाहिजे, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही एखाद्या चांगल्या क्वालिफाईड डायटिशियनचा सल्ला घ्या. थँक्यू.